नमस्कार, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. कोकणासाठी विशेषतः सिंधुदुर्गासाठी एक मोठी बातमी, मोठी घडामोड आहे. सिंधुदुर्गाचा भाजपनं सन्मान केलेला आहे. भाजपनं जे 100% भाजप हे मिशन सुरू केल्यानंतर प्रथम जर काय केलं असेल तर कोकणावर जास्त लक्ष ठेवलं आहे. कोकणात कमळ फुलवायचं असा भाजपचा उद्देश आपल्याला दिसतो आणि त्याच दृष्टीने आज जेव्हा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी जाहीर झाली त्यावेळी कोकण विभागातनं उपाध्यक्षपदी म्हणजे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी अतुल काळसेकर जे भाजपचे कट्टर कार्यकर्ते आहेत, भाजपचे इथले नेते आहेत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आहेत, अनेक भाजपच्या उपक्रमामध्ये ज्यांनी वेगवेगळी जबाबदारी लिलाया पेललेली आणि अगदी भाजपच्या पडत्या काळात सुद्धा सिंधुदुर्गामध्ये भाजपचा झेंडा हा फडकवत ठेवण्यासाठी अतुल काळसेकर नेहमीच पुढे आपल्याला पाहायला मिळाले होते आणि आज खूप मोठी जबाबदारी ही अतुल काळसेकर यांच्याबरोबर दिलेली आहे. आमचे कार्यकारी संपादक अर्जुन धसके सर माझ्यासोबत आहेत. सर, कोकणावर विशेषतः भाजपचं लक्ष आहे आणि 100% भाजप हा जेव्हा भाजपनं नारा दिला त्याच्यानंतर अगदी केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, इथले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण असतील, भाजपचे प्रदेश सचिव निलेश राणे असतील, इथले भाजपचे कोकणातले म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातले कमळ निशावर निवडून आलेले एकमेव आमदार नितेश राणे असतील, ही सगळी मंडळी इथे भाजपचं कमळ रोवण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. अगदी कधीही नाही अशी आंगणेवाडीत खूप मोठी सभा रवींद्र चव्हाणांच्या मार्गदर्शनाखाली झाली आणि आज आपण पाहतोय तर कोकणातला एक किंवा सिंधुदुर्गाला एक विशेष असं बहुमान दिला आहे, विशेष असं पद दिलं आहे. एक कार्यकर्ता भाजपचा जो अगदी संघ विचार असेल किंवा भाजपचे विचार असतील हे जपत आलेले आहेत, अभ्यासू आहेत, अगदी सगळ्याच क्षेत्रात सहकार असेल, राजकारण असेल, शिक्षण असेल, प्रत्येक साहित्यिक असेल, सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांनी आपली एक वेगळी छाप उमटवलेली आहे. अशा एका व्यक्तिमत्वाला, एका हाडाच्या कार्यकर्त्याला आज हा बहुमान दिला गेलेला आहे. तुम्ही कसं पाहता याकडे आणि अतुल काळसेकर यांच्या ह्या निवडीनंतर कोकणाचा पुढचा प्रवास कसा असेल? विनायक, यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की कशा पद्धतीनं भाजपमध्ये या सगळ्या निवडी होतात. एक अभ्यासू कार्यकर्ता म्हणजे राजकारणात आत्तापर्यंत आपण बघितलं की अनेक घडामोडी घडल्या, अनेक सत्तांतर झाली, ही सत्ता आली, ती सत्ता आली, पण त्या सगळ्या सत्तांतरामध्ये सुद्धा भाजपमध्ये कट्टरपणे राहिलेला माणूस किंवा कट्टर कार्यकर्ता आणि ज्यावेळेस भाजपची सत्ता आली तेव्हासुद्धा भाजपच्या ज्या काही म्हणजे एक तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी ज्या योजना आहेत त्या योजना अगदी प्रामाणिकपणे अगदी शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवणारा कार्यकर्ता म्हणून अतुल काळसेकरांची ओळख आहे. आणि ह्या सगळ्या योजना म्हणजे आता सत्ता येण्याचा कालावधी तुला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे की अलीकडचा आहे तो. पण ज्यावेळेस ह्या नव्हतं सगळं तेव्हा पण अतुल काळसेकर हे काम करत होते आणि ह्या सगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवत होते जेव्हा देशात सत्ता मोदींची होती. बरोबर. पण ह्या सगळ्या योजना शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना ज्या काही अडचणी आल्या, त्यांना ज्या काही संकट आली, त्या सगळ्या गोष्टीवर मात करून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवलेल्या आहेत आणि आजही ते याच गोष्टीसाठी कार्यरत आहेत. त्यांना कुठल्या पदाची अपेक्षा किंवा कुठे आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या कधी चर्चेत येत नाहीत आणि येणारही नाही आहेत, कारण त्यांचा स्वभाव तो नाही आहे. बरोबर. ते फक्त ह्या सगळ्या गोष्टी भाजपचे जे काही विचार आहेत, मोदी साहेबांचे विचार असतील किंवा आणखीन भाजपचा जो पक्ष आहे, मूळ पक्षाची जी विचारधारणा आहे, त्या सगळ्या गोष्टीवर काम करत हे अतुल काळसेकरांनी आत्तापर्यंत सगळी वाटचाल केलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं बरोबर मला वाटतं की आमचे जे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस केंद्रामध्ये या सगळ्यांनी यांची निवड केलेली आहे. नक्कीच. मागे एकदा जेव्हा अतुल काळसेकरांची आपणच इथेच मुलाखत घेतली होती त्यावेळी अतुल काळसेकर एक वाक्य बोलले होते, म्हणजे भाजपात जुने नवे असा वाद नाहीये. कारण नारायण राणेंनी भाजपात प्रवेश केल्यानंतर सिंधुदुर्गातली विशेषतः कोकणातली भाजप ही मोठ्या पद्धतीनं वाढताना आपल्याला दिसते आणि अशा वेळी नवे जुने असा वाद साहजिकच आहे की होणं किंवा अनेक पक्षात तो आजपर्यंत आपण होताना पाहिला, विशेषतः काँग्रेस असेल किंवा इतर पक्षात असेल, नवा जुना हा वाद असतोच.
पण अतुल कळसेकरांचं एक वाक्य मला आठवतं की पाण्यात दूध मिसळावं किंवा दुधात पाणी मिसळावं तसे आम्ही सगळे कार्यकर्ते एकवटलेले आहोत, एक झालेले आहोत, एकजीव झालेले आहोत. त्यातलं दूध कुठलं आणि पाणी कुठलं हे तुम्हाला ओळखता येणार नाही, अशा पद्धतीनं आम्ही सगळे एक आहोत, असं त्यांचं एक वाक्य होतं. तर अशा जेव्हा म्हणजे ज्यांच्या बोलण्यातनं, ज्यांच्या वागण्यातनं भाजपचा कार्यकर्ता किंवा भाजपचा एक व्यक्ती आहे हे जाणवतं, दिसतं, अशा व्यक्तीची जेव्हा प्रदेश लेवलला म्हणजे अगदी चंद्रशेखर बावनकुळेंनी आज ही कार्यकारिणी जाहीर केली, माधव भंडारींसारखं व्यक्तिमत्व उपाध्यक्षपदावर कोकणात नाही आणि त्यांच्याच बरोबर दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे अतुलजी आहेत. तर या कार्यकर्त्याला दिलेलं हे पद किंवा दिलेली ही जबाबदारी पाहता येणाऱ्या काळात म्हणजे 2024 अगदी जवळ आलेला आहे आणि भाजपचं मिशन आहे की कोकणात कमळ फुलवायचं आहे, खासदारकीला असेल किंवा आमदारकीलाही असेल. कारण जर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचा जर विचार केला तर भाजपचे एकमेव आमदार इथे आहेत. शिवसेनेचं प्राबल्य जास्त आहे. आत्ताचं झालेलं सत्तांतर असेल किंवा पक्षीय बलाबल असेल वेगळं आहे, महाविकास आघाडीचं काही चित्र आहे. त्यामुळे हे सगळं पाहता भाजपला इथे आपलं कमळ फुलवायचं आहे आणि रवींद्र चव्हाण जे इथले स्थानिक पालकमंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, इथल्याच एका सभेमध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की येणारा 2024चा जो खासदार असेल हा एनडीएचा असेल. कुठल्याच पक्षाचा असेल हे त्यांनी सांगितलं नव्हतं, पण एनडीएचा असणार एवढं जाहीर केलेलं. आणि भाजप दिसतंय प्रयत्नशील असताना की आपला खासदार इथनं यावा, जास्तीत जास्त आमदार आपले निवडून यावे. तर अतुलजींसारख्या एका कार्यकर्त्याला जेव्हा ही जबाबदारी दिली जाते त्यावेळी आपसुकच ही सगळी गणितं भाजपने बांधलेली असतील. याचबरोबर अगदी आशिष शेलार असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, अशी मंडळी सुद्धा ज्यांची नाळ कोकणाशी जुडलेली आहे असे नेते सुद्धा भाजपात आहेत. त्याच्यामुळे हे संपूर्ण आजचं चित्र पाहता किंवा आगामी 2024 डोळ्यासमोर ठेवून दिलेली ही जबाबदारी पाहता या संपूर्ण 2024च्या प्रक्रियेवर किंवा पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहेत, नगर परिषदा आहेत, या सगळ्याच निवडणुकांवर कसा परिणाम होईल? त्याच्यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की कोकणामध्ये शिवसेनेचं पहिल्यापासून वर्चस्व आहे. बरोबर. शिवसेना ही ठीक आहे, एक हिंदुत्ववादी विचारसरणी असणारी संघटना आहे आणि त्याचबरोबर भाजपने पण पूर्णपणे हिंदुत्वाचा स्वीकार केला. पण ज्या कोकणामध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे तिथे आपल्याला प्राबल्य दाखवायला पाहिजे किंवा तिथे आपण पसरायला पाहिजे, सगळीकडे येवायला पाहिजे, यासाठी पूर्णपणे भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. बरोबर. आणि पहिल्यापासून हे प्रयत्न सुरू आहेत, ज्यामध्ये त्यांना आत्तापर्यंत यश नव्हतं आलं. पण आता जेव्हा या सगळ्या गोष्टी घडल्या, मोदी साहेब जेव्हा पंतप्रधान झाले, त्यानंतर राणेंसारखी मोठी एक इकडची आसामी ती भाजपमध्ये गेली, त्यानंतर इथल्या ग्रामपंचायती असतील किंवा पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, ते सगळं त्यांच्या ताब्यात आलं. या सगळ्या गोष्टी होत असताना आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीत कोकणातले सगळे जे मतदारसंघ आहेत ते काबीज करायचे आहेत आणि सगळ्या मतदारसंघावर फक्त भाजपचाच माणूस पाहिजे. तर अशा पद्धतीनं भाजपचं जे मिशन सुरू आहे त्या मिशनचा हा एक भाग आहे. आणि जी माणसं पहिल्यापासून भाजपसाठी काम करतायत त्यांना सक्रिय करणं, त्यांना ताकद देणं, त्यांना एखाद्या मोठ्या पदापर्यंत बसवणं, त्या पदावर बसवून त्यांना काम करायला लावणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या गोष्टी आता भाजपमध्ये फार सक्रियपणे, म्हणजे भाजप हा जसं वाजपेयी होते तेव्हा आपण म्हणायचो पार्टी विथ डिफरन्स असं सांगायचं, तर ते निश्चित आहे. एक वेगळ्या पद्धतीनं हे सगळं काम सुरू आहे. आणि त्याच पद्धतीनं अतुल कळसेकर हे पहिल्यापासून अतिशय या पक्षाचं ध्येय धोरणं राबवत आहेत. अनेक लाटा येऊन गेल्या, आणखीन काय झालं, दुसरी सत्ता आली, त्यांना आमिष दाखवले गेले, पण या सगळ्या गोष्टींमध्ये भाजपसोबत कट्टर राहिलेला एक कार्यकर्ता म्हणून त्यांचा उल्लेख करता येईल. आणि आजही त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या भाषणामध्ये आपण कधी बघितलं तर आपल्याला हेच जाणवतं की पहिल्यापासून ते भाजपच्या विचारसरणीशी एकरूप आहेत. त्याच्यामुळं आता सुद्धा या पक्षीय पातळीवर त्यांना जसं संघटनात्मक पद दिलं गेलेलं आहे, राज्याच्या कार्यकारिणीवर त्यांना पद दिलं गेलेलं आहे, तर निश्चितपणे कोकण हा जो विभाग आहे आपला, कोकणच्या विभागामध्ये कशा पद्धतीनं भाजप आणखीन स्ट्रॉंग करता येईल, आणखीन मोठ्या पद्धतीनं कसं मजबूत करता येईल, तर या सगळ्या गोष्टीसाठी ते प्रयत्न करतील, 100% प्रयत्न करतील. कारण बाकी त्यांना वेगळ्या राजकारणामध्ये कुठला इंटरेस्ट नाही आहे, पण संघटना मजबूत करण्यामध्ये आणि जे काही सामाजिक उपक्रम असतील त्याचा मी खास उल्लेख करेन की जसं जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीनं उपक्रम राबवले, हळद क्रांती असेल किंवा दुग्ध क्रांती असेल, हे खूप चांगले उपक्रम आहेत. आणि हे कोकणामध्ये पहिल्यांदा होत आहेत. आतापर्यंत ह्या गोष्टीचा कुठंही
सुरुवात झाली नव्हती किंवा त्या संदर्भात कोणी चर्चा पण केली नव्हती. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या केल्यात ना, त्याच्या अतुल काळसेकरांचं त्यात फार महत्त्वाचं योगदान आहे. रवींद्र चव्हाणांचं योगदान फार महत्त्वाचं आहे. राणेसाहेब असतील, आणखीन कोणी या सगळ्या लोकांनी खूप अगदी प्रयत्न करून भाजपच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लावलेल्या आहेत. आणि आता संघटनात्मक पातळीवर जेव्हा इथे अतुल काळसेकरांना स्थान दिलं जातं आहे, तर तेव्हा 100% ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने होतील. आणि ह्याचा पुढच्या इलेक्शनमध्ये जसं तू सांगितलंस की त्या इलेक्शनमध्ये पण ह्याचा चांगला परिणाम दिसून येईल आपल्याला. भाजप म्हटलं की त्याच्यामध्ये एक चाचणी अंतर्गत केली जाते पक्षांतर्गत. जसं आता अतुल काळसेकर म्हटलं की त्यांचा जो अभ्यास आहे इतर नेत्यांपेक्षा, किंवा ज्या पद्धतीनं ते एखादं काम हाती घेतल्यानंतर ज्या पद्धतीनं ते मार्गी लावतात, आणि भाजपमध्ये जास्त करून ह्या गोष्टी बघितल्या जातात की किती तो व्यक्ती काम करतो आणि कशा पद्धतीनं करतो आणि ते किती लवकर म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो, याचा एक साधारण अंदाज भाजपमध्ये घेतला जातो आणि त्यानंतरच जबाबदारी दिली जाते. अशा वेळी अतुल काळसेकरांवर ही एक जबाबदारी दिलेली आहे. आणि हेच असताना मगाशी मी जसा उल्लेख केला की येणाऱ्या आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल, हा मतदारसंघ शिवसेनेचा खासदारकीसाठीचा आहे किंवा इथले आमदार हे बरेचसे हे शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडून आलेले आहेत. म्हणजे सिंधुदुर्गातले 2 आणि रत्नागिरीतलेही, पण त्यातले बरेचसे आज शिंदेबरोबर आहेत, काही जण आहेत ते ठाकरेंबरोबर आहेत. मग असं असताना आज शिंदेचे जे बरोबरचे जे आमदार आहेत ते मंत्री आहेत दोन्ही कडचे, किंवा इतरही बघितलं तर राष्ट्रवादीचंही प्राबल्य एका मतदारसंघात दिसतं. तर हे सगळंच पाहता कोकणावर आज त्यांना राज्य करायचं आहे. अगदी रायगड असेल, पालघर असेल, तिथपर्यंतही पोचायचं आहे. आणि तिथे पण शिंदेबरोबरचे जे आमदार आहेत तिथले प्रतोद गोगावले आहेत, ही सगळी मंडळी कोकण पट्ट्यात आहेत. मग अशा वेळी हे जे समीकरण असणार आहे, कारण खास करून सावंतवाडीपासून सुरू झालेला हा मतदारसंघ किंवा हा जो प्रश्न असेल तो अगदी पनवेल मुंबईपर्यंत पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यात जेव्हा इलेक्शन असेल त्यावेळी जसं सावंतवाडीत संघर्ष दिसतोय किंवा आणखीन कुठे दिसतो, त्याच्यावर अतुल काळसेकर असतील हे कशा पद्धतीनं एक वेगळी भूमिका घेतील, की जसं तुम्ही म्हटलं की भाजपनं जो काही विडा उचलला आहे आणि त्याचंच हे आज प्रतीक असेल का की पूर्णपणे भाजपमय कोकण करायचं, पूर्णपणे भाजपमय सिंधुदुर्ग करायचा हे मिशन असेल का? आणि ह्याच्यासाठी ही निवड करून कुठेतरी जे शिवसेनेचे आताचे विद्यमान आमदार आहेत दोन्ही गटाचे, त्यांना कुठेतरी एक यातनं काही संकेत द्यायचा असेल का? तुला विनायक आठवत असेल की गांधी चौकामध्ये नुकतीच एक सभा झाली होती. बरोबर. आताचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राजन तेली, बरोबर, यांनी जेव्हा पद घेतलं तेव्हा त्यांनी ग्रामपंचायतीचा आकडा सांगितला होता, भाजपकडे किती ग्रामपंचायती होत्या आणि त्यांनी अध्यक्षपद घेतल्यानंतर किती ग्रामपंचायतींनी जिंकल्या त्याचा पण आकडा सांगितला होता. बरोबर. ही जी प्रोग्रेस आहे, ही जी प्रगती आहे तळागाळातनं होते, या आकड्याला खूप महत्त्व असतं. आणि त्याच पद्धतीनं हे जे कार्यकर्ते काम करतायत तळागाळातल्या लोकांना एकत्र घेऊन, कसं असतं आमदारकी जिंकणं म्हणजे फक्त जेव्हा निवडणुका येतात तेव्हा जायचं, तिकडे काही आश्वासनं द्यायची, आम्ही हे करू ते करू असं सांगायचं, याने होत नाही. पण हे ग्राउंड लेवलवर जेव्हा काम होतं, ग्रामपंचायतीपासून सगळ्या गोष्टी, ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आमच्या ताब्यात येतात तेव्हा आपण काहीतरी परिवर्तन करू शकतो. आणि ही फार चांगली गोष्ट भाजपने आतापर्यंत, म्हणजे मला वाटतं की गांधी चौकातली सभा जी होती नुकतीच झालेली, त्यामध्ये राजन तेलींनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की जेव्हा ते अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं तेव्हा किती होत्या ग्रामपंचायती, जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा किती होत्या. आणि आज या सगळ्या गोष्टी म्हणजे स्थानिक स्वराज्य समितीमध्ये तर पूर्णपणे भाजपने आता बाजी मारलेलीच आहे, तो विषयच नाही. म्हणजे सहकारात सुद्धा पाय रोवले, सहकारात महाराष्ट्रात पण बऱ्याच ठिकाणी शक्य नाही, ते शक्य नव्हतं महाराष्ट्रामध्ये सहकारामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी याशिवाय कोणीच नाहीये. बरोबर. पण तिथे सुद्धा कोकणामध्ये सुद्धा सहकारामध्ये पाय रोवण्याचं एक सगळं ऐतिहासिक काम भाजपने केलं. बरोबर. आणि जेव्हा राजन तेली आणि अतुल काळसेकर हे जेव्हा होते सगळे पदाधिकारी, आणि त्या दोघांचा फार महत्त्वाचा वाटा आहे, त्यात बरोबर राणेसाहेबांचा वाटा आहे. या सगळ्यांच्या एकत्रित कामामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण आता ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग आपल्याला विधानसभेसाठी कसा करता येईल, लोकसभेसाठी कसा करता येईल, या सगळ्या गोष्टीवर ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत.
म्हणून ह्या संघटनात्मक पातळीवर काम करणारे जे लोक आहेत आणि अगदी खालच्या स्तरापर्यंत काम करणारे लोक आहेत, ह्या लोकांना बळ देणं, त्यांना ताकद देणं, त्यांना पद देणं हा एक फार महत्त्वाचा संघटनात्मक पातळीवरचा भाग असतो. आणि म्हणून आता ह्या पदामुळं अतुल काळसेकरांना राज्य पातळीवरचं एकूण नेतृत्व दिलेलं आहे. आणि निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं त्यांना एक राज्य पातळीवरचं ताकद मिळालेली आहे, त्यामुळे ते निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी कोकणामधल्या ह्या बदलतील. म्हणजे ज्या पद्धतीनं इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका, जिल्हा बँकेसारखी महत्त्वाची निवडणूक त्यांनी जिंकली. तर ह्या सगळ्या गोष्टीवर अतिशय चांगल्या पद्धतीने काम होईल. त्यामुळं ह्या निवडीला अतिशय महत्त्व आहे आणि याचा फायदा कोकणला निश्चितपणे होणार आहे. नक्कीच महाराष्ट्रात सध्या भाकरी परतायचं ट्रेंड चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यातच आज ही झालेली निवड असेल. शरद पवारांचा तो आदेश भाजपने मांडला असं नाहीये. भाजप हे आपल्या पातळीवर निर्णय घेत असतं, बाकी कोणाचा आदेश पण मानत नाहीयेत. मी अशासाठी म्हटलं की जिल्ह्याच्या बाबतीत हे मला म्हणायचं आहे, राज्याची आज जी प्रदेश कार्यकारिणी आहे ती जाहीर झाली. सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष सध्या राजन तेली आहेत. राजन तेलीने जिल्हा बँकेत पराभव झाल्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. वरिष्ठांनी तो राजीनामा फेटाळला होता. त्यावेळी चंद्रकांत पाटील माझ्या मते प्रदेशाध्यक्ष होते. आता बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत. नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. लक्ष लागलंय ते आता सिंधुदुर्गचा नवा जिल्हाध्यक्ष कोण. अनेक नावं चर्चेत आहेत. मग जिल्हा बँकेचे संचालक असणारे महेश सारंग असतील, जिल्हा बँकेवर याआधी असणारे प्रकाश मोरी असतील, प्रभाकर सावंत असतील, अशी बरीच नावं आहेत. दत्ता सामंत सुद्धा आहेत, त्यांचंही नाव चर्चेत आहे. जे भाजपचेही काही कार्यकर्ते आहेत, राणेंचेही काही समर्थक आहेत, ज्यांनी काँग्रेसमध्ये असताना, राणेंबरोबर असताना सुद्धा अनेक मोठमोठ्या पदांवर काम केलं. किंवा महेश सारंग सारखे पण अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी प्रदेश लेवलला सुद्धा मोठमोठी पदं सांभाळलेली आहेत. आणि विशेष म्हणजे या सगळ्या लोकांनी पक्ष संघटना मजबूत मुळात केलेली आहे. म्हणजे जसा मगाशी तुम्ही उल्लेख केला की जेव्हा राजन तेलींनी भाजपमध्ये प्रवेश केला होता तर एक बांदा ग्रामपंचायत आणि एका दुसरी ग्रामपंचायत त्यांच्याकडे होती. आज बांदा पण आहे आणि बांदाबरोबर इतरही म्हणजे सगळ्यात जास्त ग्रामपंचायत भाजपकडे आहेत. म्हणजे अगदी राज्यात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा किंवा तालुक्यात म्हणा. तर हे सगळं पाहता नवीन जिल्हाध्यक्ष देण्यासाठी भाजप कुठेतरी प्रयत्नशील आहे. आणि त्यात अतुल काळसेकर असतील, प्रमोद जठार असतील, या मंडळींनी भाजपचं जिल्हाध्यक्ष म्हणून त्यावेळी केलेलं काम हे आजही सगळ्यांच्या लक्षात राहण्यासारखं आहे आणि आदर्श घेण्यासारखं आहे. तर त्यामुळे आज अशा एका नेत्याची महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्षपदी निवड केल्यानंतर जो सिंधुदुर्गचा जिल्हाध्यक्ष असेल तो त्यांच्याच नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे आणि खरा कस त्या ठिकाणी लागणार आहे. तर ही नावं चर्चेत असताना यापैकी कोणाला संधी मिळेल की पुन्हा एकदा राजन तेलीच तिथे फिक्स होतील की अतुल काळसेकरांसारखा माणूस आज उपाध्यक्ष असताना मग अतुल काळसेकरांचं एकंदरीत काम करण्याची पद्धत पाहिली तर अगदी नारायण राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील, सगळ्या नेते मंडळींना एकत्र घेत काम करणारं एक नेतृत्व आहे. प्रत्येकांना विचारात घेणारं हे एक व्यक्तिमत्व आहे. तर अशा वेळी नेमकी संधी कोणाला मिळेल. कारण महिला जिल्हाध्यक्ष सुद्धा संध्या तिरसे आहेत ज्या राणेंच्या समर्थक आहेत. भाजपमध्ये त्यांनी चांगलं काम मागच्या 2 वर्षात केलं आहे. तर हे सगळं पाहता येणाऱ्या काळामध्ये अतुल काळसेकर कशा पद्धतीनं हिरा निवडतील. नाही, याच्यामध्ये विनायक एक गोष्ट फार स्पष्ट आहे की जेव्हा नवीन मंत्रिमंडळ झालं आणि त्यामध्ये रवींद्र चव्हाण मंत्री झाले, पण ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार अशी एक आपल्याकडे खूप उत्सुकता होती. पण अचानकपणे रवींद्र चव्हाणांचं नाव आलं. त्याबद्दल इकडे फार ही नव्हती, म्हणजे त्या नावाबद्दलची ही नव्हती. पण याचा अर्थ काय आहे की भाजप हा पक्ष जो आहे तो शिस्तप्रिय आहे आणि त्यांना शाश्वत विकास करायचा आहे. बरोबर. त्यामुळं या शाश्वत विकासाच्या प्रक्रियेमध्ये जे नेते आहेत, जे नेते काम करतील अगदी वरपासून खालपर्यंत, मुख्यमंत्र्यापासून खालच्या आपल्या अगदी बूथ, त्यांचा जो बूथ हे असतो प्रमुख त्याच्यापर्यंत, इथंपर्यंत फक्त पक्षाची ध्येयधोरणं जी असतील ती राबवणारी माणसंच फक्त या पदावर येतील. आता या पदामध्ये कोण कोण आहे हे तुला माहिती आहे. आणि त्याच पद्धतीनं जसं अचानकपणे आपल्याला रवींद्र चव्हाणांचं नाव आलं आणि त्यांच्याकडे सगळी धुरा सोपवण्यात आली, भाजपने सोपवली, त्यानंतर त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. असं नाही की
तो निर्णय पूर्ण हे होता, पण खूप चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी. आत्तापर्यंतच्या पालकमंत्र्यांच्या सगळ्या कारकिर्दीचा त्यांनी हे केला बरोबर. पूर्ण, की तो इतिहास बदलून टाकला आणि त्यांचा एक इतिहास निर्माण केला की यांच्यापेक्षा मी जास्त निधी आणू शकतो, आणला, कामं केली. कशा पद्धतीने कामं केली आपल्याला सगळ्याला माहिती आहे, सगळ्या बातम्या आपण दाखवलेल्या आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होत आहेत की जो भाजपचा जो कट्टर कार्यकर्ता आहे, जो काम करणार आहे, ज्याला भाजपची ध्येयधोरणं माहिती आहेत, कशा पद्धतीनं शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला, त्याच पद्धतीनं जो काम करेल त्याच माणसाला इकडे स्थान असणार आहे. बरोबर. आणि त्याच पद्धतीनं ह्या निवडी होतील. राजेंद्र तेलींनी खूप चांगलं काम केलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ह्या सगळ्या गोष्टीवर खूप चांगल्या पद्धतीने काम केले. आणि आज ते म्हणजे चर्चा अशी आहे की ते सावंतवाडी मतदारसंघासाठी पण काम करतायत, त्यामध्ये पण स्वतःचं हे करतायत, अस्तित्व निर्माण करतायत. आणि 100% या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. ज्या पद्धतीनं त्यांनी आपलं काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं आतापर्यंत प्रत्येक गावागावात जाऊन आपलं नेटवर्क निर्माण केलेलं आहे भाजपचं, तर त्या पद्धतीनं ते पुढची पावलं उचलत आहेत. त्यांना या सगळ्या गोष्टी कशा होतील, आता त्यांना जर या पदापासून एक निवृत्ती पाहिजे असेल आणि दुसऱ्या माणसाला संधी द्यायची असेल, संघटनात्मक पातळीवर भाजप हा निर्णय घेईल. पण भाजप निर्णय घेताना 100% जो माणूस या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे, भाजपच्या ध्येयधोरणामध्ये, तत्वामध्ये, किंवा कशा पद्धतीने भाजप जिल्ह्यामध्ये वाटचाल करते, त्या फ्लोमध्ये आहे, त्याच माणसाला संधी मिळेल, एवढं मात्र निश्चित. नक्कीच सिंधुदुर्गसाठी आज हा सन्मानासाठी म्हणजे भाजपसाठी ही सन्मानाची अशी एक निवड आहे. आणि अतुल काळसेकर यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाची निवड या ठिकाणी करून भाजपनं आपलं जे मिशन आहे 2024साठीचं, त्याच्यासाठी आपले पाय भक्कम करण्यास सुरुवात केलेली आहे. आपल्या कार्यकर्त्याला मोठं पद देत येणाऱ्या 2024च्या खासदारकी असेल किंवा आमदारकी असेल किंवा इतर सर्व निवडणुकांमध्ये भाजप नंबर 1ला राहण्यासाठीचा हा एक पहिला टप्पा असं म्हणायला हरकत नाही. अशा अनेक टप्पे आहेत, हे भाजप आता हळूहळू उलगडेल. नक्कीच अतुल काळसेकर यांच्यासारख्या अभ्यासू आणि म्हणजे कुठली योजना त्यांनी हातात घेतल्यानंतर ती कशी पुढे न्यायची याचं स्किल त्यांच्याकडे आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाकडे आज प्रदेशचं उपाध्यक्षपद कोकणाचं दिलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच ते त्या पदाला न्याय देतील आणि सार्थकी लावतील त्यांची जी कारकीर्द आहे ती. येत्या काळात आपल्याला हे पण पाहायला मिळेलच. पण आज महाराष्ट्रात जे काही चित्र आहे म्हणजे शिंदे शिवसेना म्हणजे शिंदेंचा जो गट आहे किंवा जी शिवसेना आज मूळ शिवसेना म्हटलं जातं उद्धव ठाकरेंची आणि ही शिवसेना, तर यात आता जो काही राजकीय संघर्ष 2024च्या आधी दिसतोय तो सुद्धा कशा पद्धतीनं अतुल काळसेकर हाताळत आहेत, त्यातनं कसा सुवर्ण मध्ये काढतात हे पण पाहणं गरजेचं असणार. आणि आपल्या कार्यकर्त्यांना पण कसं सांभाळतात हे पाहावं लागेल, कारण खरी सुरुवात ही कोकणातनंच झालेली आहे. राजकीय उलथापालथीची असेल किंवा आज जे महाराष्ट्र राज्यात ज्या काही घटना घडत आहेत त्याचं केंद्रबिंदू हे नेहमीच कोकण राहिलेलं आहे. आणि आज कोकणातल्या एका कार्यकर्त्याला आज उपाध्यक्षपद दिल्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये याचा खूप मोठा परिणाम हा कोकणाच्या राजकारणावर दिसून येणार आहे. आणि या सगळ्याच गोष्टींकडे कोकणचं महाचॅनल कोकणसात लाईव्हचं लक्ष असणार आहे. आणि प्रत्येक अपडेट जी आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास आज इथेच थांबतो. धन्यवाद.